ಗಣೇಶ ಯೋಗೀಂದ್ರಾಚಾರ್ಯ ಪರ್ಯಾಯ ನಮಃ ಶ್ರೀ ಸರಸ್ವತಿಯ ನಮಃ ಯಂ ಬ್ರಹ್ಮ ವೇದಾಂತ ವಿದೋ ವದಂತಿ ಪರಂ ಪ್ರಧಾನ ಪುರುಷಂ ತಥಾನ್ಯ ವಿಶ್ವೋದ್ಗತೆ ಕಾರಣಮೇಶ್ವರ ನಮಃ ತಸ್ಮೈ ನಮೋ ವಿಘ್ನ ವಿನಾಯಕಾಯ. ಅಶೀ ಯಾ ವಿಘ್ನ ವಿನಾಯಕ ಗಣೇಶಾಂಚಿ ಅಣಿ ಶ್ರೋತೃಗಣಾಂಚಾ ಗಣೇಶಾಂಚಿ प्रार्थना करून त्यांना नम्र विनंती करते की जे दोन गोड शब्द बोलीन ते तुम्ही गोड करून घ्यावे. श्रोता वक्ता जनार्दन असं म्हणतात, त्यामुळे श्रोत्यांचा नंबर हा प्रथम आहे. कारण आपल्याकडे श्रुतींपासून सगळी सुरुवात होते वेदवाङ्मयाची, आणि श्रुतीप्रामाण्य हे पहिलं मानलं जातं. त्यामुळे श्रोत्यांचा नंबर हा वर लागतो, आणि म्हणून त्या श्रोत्यांच्या चरणी नम्र विनंती आहे की ह्या माझ्या कथनामध्ये मला संस्कृत किंवा तत्त्वज्ञान याविषयीची कुठलीही पदवी नाही, पण असं घडत गेलं की त्या त्या विषयांकडे माझं लक्ष वेधलं जायचं आणि त्याची जिज्ञासा वाढायची. त्यावेळेला असं वाटते की अरे आता हे मला बघितलं पाहिजे, याच्यात काय आहे बरं. आणि म्हणजे माझ्या सासूबाई एकदा म्हणाल्या होत्या की अगं तुम्ही केर वगैरे काढता किंवा घर आवरता, तेव्हा एखादी सोन्याची वस्तू दिसली किंवा काही तर कशी उचलून ठेवता, मूल्यवान वस्तू दिसली तर जुनी झाली म्हणून ती आपण टाकून देतो का. तर एखादी मूल्यवान वस्तू जर असली तर तिथे तुम्हाला सारासार विवेक बुद्धी बाळगून तुम्ही त्यातलं काय चांगलं आहे ते उचलून बाजूला ठेवा, ते उपयोगाचं आहे ते टाकून देऊ नका. आणि अशा तऱ्हेने ते कुठेतरी आपल्याला मोठ्या माणसांचे बोल मनावर कोरले जातात. आणि आत्ता रजनी त्यांनी जो परिचय करून दिला तो त्यांच्या स्नेहाच्या पोटी आहे, कारण साधारणपणे कोकणस त्यांच्याकडे फार गोड बोलायची पद्धत नाही, त्यामुळे माहेरी किंवा सासरी कोणीही फारसं कौतुक करेल हा भागच कधी नाही वाटायला आलेला. पण त्यामुळे इतकं चांगलं झालं की कोणी दोष काढले ना म्हणजे ती माणसं आपतच पक्की आहे तसंच वाटायचं. कुठेही बक्षीस मिळालं तर तेव्हा घरातले कोणीच कधी येत नसत, आणि आणलं ना तरी ते आजोबा वगैरे म्हणायचे की अगं तुला आता स्त्री स्वातंत्र्य मराठी विषयावर बक्षीस मिळालं, अगं तुझं झालंय का काही वाचन, म्हणजे मनुस्मृती झाली आहे, याज्ञवल्क्य स्मृती झाली, गौतम स्मृती झाली आहे, कुठलं तुझं वाचन झालं आहे. नाही ना, मग हे आता बक्षीस तुम्ही मुळामोठ्यात सोडून द्या. आणि आजोबा वकील होते त्यामुळे त्यांच्याशी आर्ग्युमेंट्स करायची म्हणजे फारच तयारी लागायची. पण त्यांच्यामुळे मला एक चांगली सवय लागली की ते सक्तीने आम्हाला टिळक महाराष्ट्र विद्यापीठात पाठवत असत. म्हणजे बाकी कुठल्याही विषयामध्ये तुम्ही शिक्षण घेत असा, पण ते म्हणायचे की भारतात जन्माला आल्यात तर तुम्हाला संस्कृतची थोडी तरी माहिती असली पाहिजे, तर पूर्वीचं काय वाङ्मय आहे आणि काय त्यातलं चांगलं आहे, काय आपल्याला उपयोगी पडेल ते बघाल तरी तुम्ही. आणि त्या कालखंडामध्ये जी गोडी लागली ती बडोद्याला आल्यानंतर ती वर्धिष्णू झाली, कारण घरामध्ये आल्यानंतर माझ्या सासऱ्यांनी सांगितलं म्हणजे लग्नाच्या पहिल्याच दिवशी की आमच्याकडे आम्हाला दोन व्यसन आहेत, एक माणसांचं आहे कारण आम्ही सगळे शिक्षक की पेशात असल्यामुळे आमच्याकडे अनंत विद्यार्थी असतात आणि त्यामुळे माणसांशी संपर्क जास्त येतो, आणि दुसरं पुस्तकांचं व्यसन आहे. तर ही दोन व्यसनं सांभाळता आली म्हणजे पुष्कळ झालं. त्यानंतर आणखीन एक गोष्ट त्यांनी सांगितली की आम्ही शिक्षक असल्यामुळे एक किंवा दोन मुलांची आई नाही होता येणार, कारण आमचे विद्यार्थी हे सगळे आम्हाला पुत्रवतच असतात. आता हे मात्र जरा मोठीच होती जबाबदारी, आणि त्यावेळेला म्हणजे
आपण म्हणतो पण बरेचसे विकारही आपले तीव्र असतात किंवा भावही तीव्र असतात आणि त्या काळामध्ये इतकी म्हणजे विचारांची समृद्धी नसते किंवा ते म्हणजे जे विचार किंवा ज्ञान असेल कुठेही पुस्तकांमध्ये किंवा कुणाचं ऐकलेलं तरी ते पचलेलं नसतं ज्ञान किंवा त्या ज्ञानाची अनुभूती नसते. त्यामुळे त्या काळामध्ये असं वाटतं की अरे हे कसं काय आपल्याला सगळं जमायचं. एकदा माझ्या मनात असं विचारायला की आपल्याला फिजिक्समध्ये पॅरलॅक्स रिमूव्ह करायचा जो प्रयोग असतो त्याच्यात दरवेळेला दाखवायला गेलं की आपले डेमॉन्स्ट्रेटर म्हणतात नाही बुवा झालेलं पॅरलॅक्स रिमूव्ह नाही झालेलं. मग ते काहीतरी ॲडजस्टमेंट करतात आणि म्हणतात आता झालंय. म्हणजे मला वाटायचं की ते तसंच दिसतंय हे खातं कारण कधी आपलं बरोबर येईल अशी हे काही हे शक्यताच दिसत नाही आहे. पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये पुढे जाताना माझे सासरे नेहमी वेगवेगळे ग्रंथ आणत असत कारण ते युनिव्हर्सिटीमध्ये शिकवायला होते आणि त्यांना अतिशय आवड होती आणि साधी राणी होती त्यांची म्हणजे धोतर कोट टोपीज घालत असत कायम. पण ते कुठल्याही विषयावरचे ग्रंथ आणायचे म्हणजे कधी तो ग्रंथ ऑप्टिक्सवरचा असेल कधी इंजिनिअरिंगवरचा असेल कधी पॅथॉलॉजीवरचा असेल कधी मॅथमॅटिक्सवरचा असेल कधी कुठल्याही विषयावरचा असेल वेदांतावरचा असेल मनुस्मृती असेल काही असेल. आणि त्यातला एक भाग असा होता की ते स्वतः निर्गुण साधक होते त्यामुळे ते कधीही मंदिरात वगैरे जाताना दिसायचे नाही. आणि पण अभ्यासाच्या बाबतीत त्यांचं इतकं होतं की जर त्या त्यांनी आणलेल्या ग्रंथांचा आपला अभ्यास झाला नसेल त्यावेळेला ते शिक्षा म्हणजे काहीच रागवत नसत काही नाही. फक्त त्यांच्याशी जो रोजचा संवाद असे किंवा काही घरातल्या कामाने त्याला ते एकही उत्तर देत नसत. म्हणजे ते आपल्याला समजावं की ते रागावलेले आहेत. आणि अशामुळे काय झालं बरं ते म्हणत असत आमच्याकडे 35 मार्कांना पासिंग नाही. तुला कळलेलं असेल पूर्ण तर हो म्हण नाही तर शंका विचार. म्हणजे आणि शंका विचारायला गेलं तर इथे एक मुळापर्यंत नाही तसं म्हणजे त्या शंकेच्या उत्तराच्यासाठी आपल्याला दुसरा कुठला तरी ग्रंथ वाचून त्याचा अभ्यास करावा लागेल. लग्नानंतर 5 वर्ष हा असा अभ्यासक्रम चालला आणि माझी नणन खूप हुशार होती म्हणजे ती पहिली आली मॅथमॅटिक्सला BSC ला पण तिला हे कंपल्सरी नव्हतं आणि सासूभैया सगुण भक्तीच्या आग्रही होत्या. त्या म्हणायच्या अजूनपर्यंत तुझी नामदेवांच्या सारखी स्थिती झाली का म्हणजे आपापवर भाव गेला वगैरे हे म्हणणं सोपं आहे पण त्या म्हणाल्या प्रत्यक्षात ते आचरणात आणणं फार अवघड आहे. तोपर्यंत जवळ हे तुझं जात नाही तोपर्यंत सगुण भक्तीचाच मार्ग बरोबर आहे. त्यामुळे माझ्याकडे दोन्ही मार्ग आले आणि असं करता करता 5 वर्षांनी माझ्या सासऱ्यांचे एक मित्र जेव्हा आले कुलकर्णी म्हणून ते मुंबईला DYSP होते. त्यांनी विचारलं की तुम्ही सुनेमध्ये आणि मुलीमध्ये फरक करता का. ते म्हणाले हो नक्कीच करतो कारण म्हणे सून ही आमची उत्तराधिकारी आहे. आणि म्हणाले ज्या संस्थेला उत्तराधिकारी नेमायचा त्याची पात्रता बघावी लागते हो. पात्रता नसली तर ती आणवून घ्यावी लागते. ते मी दारा आडनं ऐकत होते पण मला असं वाटलं की अरे वा हा तर माझा गौरव झाला कारण ते ह्या योग्यतेची मला समजले की मला काही शिकवलं तर मी शिकू शकते म्हणजे हेच मला मोठा गौरव वाटला. आणि ते पहिल्या 5 वर्षात जे काही शिक्षण झालं त्याचा पुढे पुष्कळ उपयोग झाला. व्यवहारामध्ये सुद्धा खूप उपयोग झाला. त्यानंतर 90 ते 91 साली तर 91 जानेवारी फेब्रुवारी महिन्यात माझ्या मुलाची मार्चमध्ये 12वीची परीक्षा होती तर तो रोज रात्रीचा अभ्यासाला बसत असे आणि त्या रात्रीच्या अभ्यासाच्या वेळेला त्याला एकट्याला कंटाळा येऊ नये झोप येऊ नये म्हणून मी त्याच्याबरोबर बसायची. पण मी जर रिकामी बसले कारण दिवसभर काही ऑफिसचं काम असायचं घरातलं काम असायचं तर रात्री लगेच झोप यायला लागायची. म्हणून मग मी शंकराचार्यांची स्तोत्रांची 2 पुस्तकं तेव्हा माझ्या हातात आली आणि त्याच्यावरती 56 साली
डेक्कन कॉलेजचे जे पांडुरंग शास्त्री गोस्वामी होते त्यांनी सांगलीला व्याख्यानमाला केली होती. त्या व्याख्यानमालेमध्ये जे त्यांनी त्याच्यावरती स्पष्टीकरण दिलेलं आहे किंवा ती स्तोत्र उलगडून दाखवण्याचं काम केलं आहे, ती तशी ती दोन पुस्तकं केसरी प्रकाशांनी छापलेली ती माझ्या हातात आली. ती हातात आल्यानंतर तोपर्यंत वाचन झालेलं होतं शंकराचार्यांच्या काय काही गोष्टींचं, पण त्या स्तोत्रांकडे माझं खूप लक्ष वेधलं गेलं आणि मला नव्याने काही काही गोष्टी कळायला लागल्या. नव्याने म्हणजे अशासाठी मी म्हणते की त्यापूर्वी मी ती स्तोत्र वाचली असतील पण अभ्यासाच्या दृष्टीने वाचलेली नसल्यामुळे त्यामध्ये काय वैशिष्ट्य आहे हे माझ्या फारसं लक्षात नव्हतं आलं. म्हणजे शब्दरचनेचं काव्यरचनेचं वैशिष्ट्य तर आहेच आहे, पण त्याबरोबर प्रत्येक देवतेच्याबद्दल लिहिलेलं काव्य हे इतकं उत्कट भावाने लिहिलेलं आहे की तुम्हाला असं वाटतं की अरे प्रत्येक म्हणजे पंचायतन देवतांमधल्या प्रत्येक देवतेबद्दल तुम्हाला वाटेल की हे यांच्याशीच आचार्यांची एकनिष्ठा दिसती वाटतं. आणि मग ते पुढे लक्षात आलं माझ्या की ते परमात्म्याशी एकरूप झालेले असल्यामुळे त्यांना सर्वत्र परमात्माच फक्त दिसतोय, बाकी काहीच दिसत नाही. आपल्याला ते वेगवेगळे दिसतात, शिव शक्ती विष्णू सूर्य आणि अशा तऱ्हेने, पण त्यांच्या आचार्यांच्या दृष्टीने हे सगळे एक झालेले आहेत. आता माझ्या दृष्टीने ही गोष्ट नवीन होती, कारण सासूबाई म्हणाल्या तसा आपपरभाव काही गेलेला नव्हता. आणि तर सगळ्यांच्याबद्दल आपल्याला कशी इतकी आत्मीयता वाटू शकते किंवा तसं हे होऊ शकतं असं मला थोडंसं आधी सुरुवातीला नवल वाटलं. त्यानंतर बघितलं म्हणजे ब्रह्मसूत्रावर भाष्य लिहिलं आहे, उपनिषदांवर आहेत त्यांचे भाष्य, आणि असं वाटलं खरं की आपल्याला कसं काय समजेल कुण असतो, पण मी म्हटलं की अरे प्रयत्नच नाही केलेत तर काहीच नाही समजणार, त्यापेक्षा किंचित जरी समजलं तरी ते चांगलं आहे. कारण आता मुलं 12वीला जाऊन मुलं कॉलेजला जातील, पण आपली ज्ञान संपादन करण्याची जी क्रिया आहे ती नाही संपली तरी चालेल. कारण ज्या घरामध्ये सगळे शिक्षक असतात त्याच्यात उरलेल्या माणसांना विद्यार्थीच व्हावं लागतं, हा माझा स्वतःचा अनुभव होता. मग जर विद्यार्थ्याची भूमिका आहेच आपली तर काहीतरी थोडा थोडा अभ्यास केला पाहिजे. आणि मग त्यानंतर त्यांचा विवेक चुडामणी हा जेव्हा ग्रंथ घेतला मी हातामध्ये, त्यावेळेला असं लक्षात आलं की त्यांनी म्हणजे बऱ्याच साध्या सरळ सोप्या भाषेत आणि गुरु शिष्य संवादातून एक अवघड विषय खूप सोपा करून आपल्यासमोर मांडलेला आहे. आणि कारण काय आहे माहितीये का, की त्या शिष्याला त्यांना तयार करायचं आहे, त्यांच्या इतकं तयार करायचं आहे, म्हणजे आपणासारखे करी ती तत्काळ नाही काळ वेळ तयार लागेल. पण अहो कुणाला, ज्याची तेवढी पात्रता असेल त्या माणसाला. म्हणजे चिकार लोक आपल्याला वचनं सांगतात, जसं अक्कलकोट स्वामी महाराजांचं एक वचन आहे समर्थांचं की ते म्हणतात भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, पण ते आपल्याला म्हणाले का नाही, कारण माझी तितकी पात्रता झाली असेल तर ते नक्कीच म्हणतील तसं, पण माझी पात्रता किती आहे हे आपल्याला तपासून जे बघायला पाहिजे. अशा तऱ्हेने अभ्यासाला एकदा सुरुवात झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये मला बऱ्याच चांगल्या चांगल्या गोष्टी दिसत गेल्या आणि असं वाटलं की हे आपल्याला व्यवहारामध्ये सुद्धा किंवा रोजच्या जीवनात सुद्धा उपयोगी पडणारं शास्त्र दिसत आहे. कारण शेवटी काय, तुम्ही सारासार विवेकबुद्धी ही तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची आहे. भट्टोजी दीक्षितांनी वगैरे व्याख्या केली आहे किंवा इतर भागवतामध्ये सुद्धा विवेकाची व्याख्या आहे. आणि आपण बघितलं तर सगळ्या पूर्वीच्या नाटकांमध्ये कादंबऱ्यांमध्ये ते जे नायक दाखवत असत ते धीर आणि उदात्त असे दाखवत असत. तर धीर म्हणजे विवेकी जो पुरुष असेल ना त्यालाच धीर असं म्हणता येईल. आणि हा हे जे धैर्य आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये चांगल्या गुणांना धरून राहायचं आणि कुठलीही परिस्थिती होऊन दे त्यामध्ये त्याच म्हणजे हतबल न होता
त्याच्यातनं आपण कसं वर जायचं आहे ते बघायचं, हेच तर खरं काम आहे आपलं. आणि ते आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात उपयोगी पडेल असं आहे. तर हे असे काही काही ग्रंथ वाचनात आल्यानंतर, त्यानंतर एक घटना अशी घडली की सासूबाईंना भागवत ऐकायचं होतं आमच्या, आणि त्यावेळेला त्यांच्या पायाचं म्हणजे फिमर बोन फ्रॅक्चर झालं होतं त्यांना, आणि त्यातनं त्या उठल्या पण त्यांना वॉकर घेऊन चालावं लागायचं. तर त्यावेळेला त्या म्हणाल्या की मला खूप इच्छा होते की भागवत ऐकायचं आहे. म्हणजे त्यापूर्वी त्यांनी दोन वेळेला भागवत ऐकलेले होते सप्ताह, आणि त्यामुळे म्हणजे आणि मी ऑफिसमधनं घरी आले तर तेव्हा त्यांच्या डोळ्यातनं पाणी येत होतं. म्हणून एक दिवशी त्यांना विचारलं की का बरं तुम्हाला काही होत आहे का, तर ते म्हणाले नाही नाही मला काही होत नाही. म्हणून त्यांनी डोळे पुसले. असं तीन चार दिवस चाललं. शेवटी मी यांना म्हणाले की अहो त्या मला काही सांगत नाही, तर तुम्हाला काही सांगितलं तर बघा. म्हणून त्यांनी विचारलं की आई तुला काय होत आहे, तू सांगितलं नाहीस तर कळणार नाही. त्या म्हणाल्या अरे मला भागवत ऐकायची इच्छा आहे आणि आता मी वॉकर घेऊन चालते, तर मला काही आता मंदिरामध्ये किंवा कुठेही असं सार्वजनिक ठिकाणी जाऊन बसता येणार नाही आणि तितके तास मला बसता पण नाही येणार. त्यामुळे माझी इच्छा आहे की पण ऐकायला मिळावं. तर हे म्हणाले मी चौकशी करतो. म्हणून गुजराती मराठी भागवत कथाकार जे आहेत त्यांच्याकडे काही लोकांकडे यांनी चौकशी केली की तेव्हा ते असं म्हणाले आम्ही घरी कधी भागवत नाही कोणाच्या घरात, कुठेतरी अशा जागीच करतो की जिथे बरेच लोक येऊ शकतील ऐकायला. तर असं मी हे माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच बघत होते की भागवत ऐकण्यासाठी कुणाला वाईट वाटतंय ते. आणि मला तेव्हा असं वाटलं की अरे इकडे तिकडे आपण बोलतो, तर त्यांना विचारून बघावं की मी वाचून दाखवू का म्हणून. तेव्हा त्यांना विचारलं की तुम्हाला मी भागवत वाचून दाखवू का, त्या म्हणाल्या हे बघ त्याच्यात एक तुला माहितीच असेल की श्रोता भक्ता जनार्दन म्हणजे काय ग, तर श्रोत्याच्या सगळ्या अटी तू पाळल्या असशील, कारण श्रोत्याला अग्रक्रम आहे, आणि पाळणार असशील माझ्या सगळ्या अटी तर तू हो म्हण. तर मला तेव्हा ते काही इतकं अवघड आहे असं वाटलं नाही, आणि म्हणून मी त्यांना म्हणाले की हो हो तुम्ही जे म्हणाल ते मी सगळं करीन. पण ते जेव्हा करायला सुरुवात केली त्यावेळेला मला लक्षात आलं की ते दिसतं तितकं सोपं नाही आहे, कारण त्यांना त्यांनी सांगितलं की त्यावेळेला मला दुसरं कोणीही नको, एक म्हणजे मी स्वतः आणि दुसरं म्हणजे एक खुर्ची त्यातली भगवंतांच्यासाठी ठेवायची माझ्या शेजारची, आणि तू वाचून दाखवशील तेव्हा आजूबाजूला कोणी असता नाही कामा. त्यानंतर एकही शब्द त्यातला सोडायचा नाही. म्हणजे दुसरीकडे जेव्हा सप्ताह करतात ना तेव्हा दशम आणि एकादश स्कंधावर भर देतात, पण त्यांनी सांगितलं ह्यातलं काहीच तुला नाही करता येणार, आतापासून इथेपर्यंत सगळं वाचावं लागेल. आणि त्याच्याबरोबर त्या अनुषंगाने येणाऱ्या एकनाथी भागवतातल्या ओव्या आणि महादेव शास्त्री जोशी काय म्हणतायत तर ते पण सगळं तुला करावं लागेल. अशा तऱ्हेने आम्ही कार्तिक शुद्ध नवमीला भागवताला सुरुवात केली. ती चैत्र शुद्ध नवमीपर्यंत ते भागवत चाललं, कारण त्यांना रोज दीडच तास बसवायचं जास्ती वेळ त्यांना, आणि त्या म्हणाले मी झोपून काही ते ऐकणार नाही. अशा तऱ्हेने ते भागवत जेव्हा पूर्ण होत आलं त्यावेळेला नेहमी मला आणि मग शेवटच्या दिवसांमध्ये म्हणजे बाकीच्या त्यांनी अटी सांगितल्या की तितके दिवस उपास नको करू, 5-6 महिने पण लागतील, पण खाण्यापिण्याचे मर्यादा ज्या पाळायला पाहिजेत किंवा परांना म्हणजे दुसरीकडे घ्यायचं नाही हे ते सगळं पाळलंच तर ते बरोबर होईल. आणि शेवटच्या जेव्हा शेवटचा आता एक 8 दिवस राहिले असतील 8-10 दिवस तेव्हा त्या म्हणायच्या की घरातली सुद्धा सगळी माणसं झोपू दे. आता ते हुई हुईपर्यंत 11-11 होत असत, आणि त्या 11-11 झाल्यानंतर ना मला दुसरा दिवस दिसायला लागायचा परत 5 वाजता उठून वगैरे. त्यामुळे मला वाटायचं अरे बापरे म्हणजे आता ह्याच्या पुढे 1.5 तास वाचायचे म्हणजे 1-2 वाजणार आहेत. पण नात्यांच्या काही काही मर्यादा असतात आणि त्या नात्यांच्या मर्यादांचा आपल्याला खूप फायदा होतो.
म्हणजे जसं माझे सासरे असते म्हणजे त्यांच्याऐवजी जर माझे वडील असते तर कदाचित माझ्या हातनं तितका अभ्यास आलाही नसता, कारण ते माझे वडील आहेत म्हणजे मी त्यांच्याजवळ थोडीशी स्वतंत्र बोलू शकते, सूट घेऊ शकते की नाही नाही आज मुलांना बरं नाही आहे काही होतंय म्हणून. पण ते आपलं नातं तसं असल्यामुळे त्याही नात्यांचा आपल्याला फारच फायदा होतो. आणि अशा तऱ्हेने ते करताना ज्या वेळेला उद्धव गीता सुरू झाली तेव्हा तोपर्यंत सासूबाई आणि कधी कधी मला जेव्हा कंटाळा येईल वाचायचा तर मी अगदी रुक्षपणाने असं माझं वाचलं जायचं. तेव्हा सासूबाई असं म्हणायच्या की अगं रसोबाई सहा म्हणतात भगवंतांना आणि तुझा आवाज बघ कसा आहे, कंटाळा आल्यासारखा आवाज आहे अगदी, कोणाला जरा ऐकावासा तरी वाटेल का. मी तो परत आवाज म्हणजे माझी मला ती जाणीव होऊन तो मी प्रयत्नपूर्वक सुधारायची. असं झालं की कधी बाहेर न जाणारे लोकांना ऐकायला आलं ते म्हणायचे काय बहिणी तुम्ही रसाळपणे भागवत सांगता. त्याची फक्त म्हणजे अंतरंगातली गोष्ट ती फक्त मलाच माहिती होती आणि पण अशा तऱ्हेने ती चालायचं. आणि खरोखर शेवट म्हणजे शेजारच्या खुर्चीत त्या म्हणायच्या भगवंत बसले, त्या खुर्चीवरनं म्हणजे त्यांनी कधी पाणी वगैरे त्यांना हवं त्या खुर्चीवरनं मी हात केला की मला भगवंत दिसतच नसत माझ्या चर्मचक्षूंना. आणि त्यांना त्याची अनुभूती असल्यामुळे त्या म्हणायच्या काय अगं तुला मी सांगून सुद्धा तू लक्षात नाही ठेवत, त्यांनी आत्ता अंग चोरून घेतलं भगवंतांनी. आणि एकदा हे मला असं म्हणाले की अगं हे बघितलंस का तू, तू कोणाची कोणाला वाचून दाखवते, कारण आईचे तर डोळे मिटलेले आहेत, म्हणजे तू काय भिंतींना भागवत वाचून दाखवते का. म्हणून आईंनी आईंच्या हातावर ह्यांनी हे थोपटून बघितलं पण त्यांनी काही डोळे नाही उघडले. मी यांना म्हणलं थांबा एक दोनच मिनटं थांबा तू, आणि मी वाचायचं बंद केलं आणि आईंनी डोळे उघडले. त्या म्हणाल्या अगं तुला काय वाटतं भगवंत काय रिकाम टेकडे आहेत का तुझ्या माझ्यासारखे, तुझ्यामुळे त्यांची खोटी होते. म्हणजे त्यांना तो अनुभूती आहे आणि मला अनुभूती नाही, या दोन्हींमधला हा इतका फरक होता. आणि मी त्यांना दुखवायचं नाही म्हणून मी त्याला हो हो म्हणायची, पण जोपर्यंत अनुभूतीजन्य ज्ञान नाही तोपर्यंत ज्ञानाचं विज्ञान कधीच होत नाही. त्यामुळे ते सगळं आणि शेवटच्या 8 दिवसात जेव्हा उद्धव गीता वाचायला घेतली तेव्हा एक मोठा चमत्कार घडला. जी आत्तापर्यंत मी ती ड्युटी म्हणून काम करत होते किंवा जे कर्तव्य आहे म्हणून वाचून दाखवत होते तो एकाएकी आणि तोपर्यंत माझं मन चिकारसा संसारात किंवा ऑफिसच्या कामातच असायचं मुलाबाळांमध्ये. आणि त्या दिवशी एकाएकी एक चमत्कार असा झाला की मला आतून रडायला यायला लागलं आणि मला असं वाटलं की अरे आईंनी जर हट्ट धरला नसताना की मला भागवत वाचायचं आहे तर मी या भागवताच्याकडे कधीच वळू शकले नसते. आणि म्हणजे हे भागवत केवळ त्यांच्यामुळे माझं ते वाचून झालं आणि म्हणून मला त्यातलं जे इतिहास भूगोल ज्ञान या सगळ्यांची मला प्राप्ती झाली. आणि ते म्हणल्यानंतर म्हणून मी त्यांचे तर डोळे मिटलेले होते म्हणजे त्यांची काहीच अपेक्षा नव्हती, पण मी त्यांच्या पायावर डोकं ठेवलं आणि ज्या क्षणी पायावर डोकं ठेवलं त्या क्षणी शेजारच्या खुर्चीत प्रकाश झाला. पण तो प्रकाश इतका तीव्र होता की मी जेव्हा डोकं टेकायला गेले तेव्हा माझं डोकं नाही स्पर्शू शकलं त्यांच्या भगवंतांच्या पायांना, कारण की अहंकार खूप होता भरलेला. आणि त्यांनी जेव्हा ते पाय वर उचलले आणि मी डोकं वर उचलायला गेले तेव्हा गालाला भगवंतांच्या पावलांचा जो स्पर्श झाला तेवढी पहिली ती अनुभूती. आणि तोपर्यंत सासूबाईंनी किंवा इतर लोकांनी किंवा आपल्या घरातल्या वडीलधाऱ्या मंडळींनी जे आपल्याला काही नियम घातलेले असतात वागायचे किंवा बोलायचे चालायचे त्यांनी आपल्याला इतका फायदा होतो ह्याची मला काहीच कल्पना नव्हती. आणि त्या क्षणी म्हणजे अंतर्बाह्य काहीतरी बदल घडला एवढं मला कळलं. तो काय बदल घडला हे मी कोणाला दाखवू शकत नव्हते कोणाला सांगू शकत नव्हते, पण कुठेतरी अशी काहीतरी गोष्ट घडली की ज्यामुळे त्यानंतरच्या दिवसांमध्ये माझ्याकडे मला त्रयस्थ म्हणून बघता यायला लागलं.
म्हणजे माझं मनुष्यत्व आणि माझ्या मर्यादा मला कळायला लागल्या आणि बराचसा फरक घडत गेला. आणि ते अवेअरनेस असला किंवा ती जाणीव असली आपल्या मनामध्ये की आपल्या बोलण्या चालण्यामध्ये पण काहीतरी बदल व्हायला लागतो. आणि मग आणि त्यानंतर म्हणजे त्यापूर्वी जो विवेक चुडामणीचा अभ्यास झाला होता तो तेवढा नव्हता, म्हणजे ते फक्त वाचन होतं असं म्हणता येईल. पण हा बदल 94-95 साली घडल्यानंतर जेव्हा विवेक चुडामणी वाचायला घेतलं तेव्हा त्याच्यामध्ये मला वेगळेच भाव किंवा वेगळे अर्थ समजायला लागले. म्हणजे पुस्तक तेच होतं पूर्वीचं, पण काय बदल घडला हा मला कळला नाही किंवा तो मी कदाचित दाखवू शकत नसेन, पण बदल घडला होता एवढं निश्चित होतं. आणि मग आमच्या घरामध्ये एक वातावरण आहे की सगळेच एकमेकांना सांगतो आम्ही की अरे हे तू नवीन पुस्तक आलं आहे तू वाचलंस का, किंवा असं वाटतं की जे आपण वाचलं ना ते घरात बाकीच्यांना पण सगळ्यांना आवड आहे तर त्यांनाही ते कळावं. तर माझा मुलगा म्हणजे त्यांनी मला कधी ट्यूजडेज विथ मॉरीज किंवा 84 चारिंग क्रॉस रोड वगैरे अशी काही काही पुस्तकं किंवा लिव्हिंग विथ हिमालयन मास्टर्स असं सांगायचं. तेव्हा एकदा मी त्याला म्हटलं की अरे भागवत आहे किंवा सगळीच पुराणं, या पुराणांमध्ये सुद्धा हे मायथॉलॉजी म्हणतात पण ते मिथ्या नाही आहे. मायथॉलॉजी हे शब्द ब्रिटिशांनी त्याला दिला असेल पण ते त्याच्यामधलं जे ज्ञान आहे ना ते बरंच सारं ग्राह्य ज्ञान आहे. आणि सारासार विवेक जर केला आणि ते निवडणारी म्हणजे निरक्षीर बुद्धी जी म्हणतो किंवा चांगलं काय, कारण वाईट आणि चांगल्या सगळ्याच गोष्टी आपल्या आजूबाजूला असणार आहेत, तिन्ही गुणांची माणसं असणार आहेत म्हणजे सत्व रजतम, तसेच सगळ्या घटना पण घडणार आहेत. मग यातलं काय आपल्याला करायचं आणि काय त्यातलं निवडून घ्यायचं, मग बाकीच्यांचा उरलेल्यांचा तिरस्कार करायचा का, नाही, कारण ह्याच ह्याच्यात आपल्याला राहायचं आहे, पण मग ते कसं काय घडणार असा प्रश्न पडायचा. पण त्यावेळेला मी मुलांना म्हटलं की अरे विवेक चुडामणी तुम्ही वाचून बघा. तेव्हा मुलांनी पहिल्यांदा सांगितलं की आई ते आदी शंकराचार्य पण संन्यासी होते, त्यांचे शिष्यही संन्यासी होते, त्यांनी ते म्हणजे संन्याशांच्या दृष्टीने कदाचित सांगितलेलं असू शकतं पण आम्हाला प्रॅक्टिकल लाईफमध्ये त्याचा काय उपयोग आहे, व्यवहारामध्ये आम्हाला काय उपयोग आहे. आणि तो आम्ही म्हणजे शालेय संस्कृत त्यांचं झालेलं होतं पण आम्हाला समजेल अशा भाषेत जर असेल एखाद्या तर आम्ही त्याच्याकडे जास्ती लक्ष देऊ असं मुलं म्हणाली. आणि त्यानंतर माझ्या मनामध्ये थोडा मग विचार आला की अरे आपल्याला जसं ते दिसलं आहे आता तसं आपण लिहून काढलं आणि ते मुलांसमोर ठेवलं तर कदाचित मुलं त्या ग्रंथाकडे तरी वळतील. आणि त्या म्हणजे त्या मुलांच्यासाठी म्हणून मी ते 2011 साली ते लिहून काढलं पहिल्यांदा म्हणजे हाताने. आणि त्यावेळेला ना म्हणजे जसजसा त्याचा म्हणजे अभ्यास होत गेला तसतसं माझ्या लक्षात येत गेलं की अरे हे फक्त संन्याशांनी संन्याशांसाठी लिहिलेलं पुस्तक नाही, हे व्यवहारात आणि गृहस्थाश्रमी माणसांना पण उपयोगी पडेल असंच आहे हे. आणि निमित्त फक्त त्यांनी आपल्या शिष्याचं केलेलं आहे पण निमित्त जसं योग वासिष्ठ लिहिताना वसिष्ठांनी रामाला उपदेश केला असं आपल्याला वाटतं पण तो रामाच्या निमित्ताने सर्वजणांना केलेला उपदेश आहे, त्याचप्रमाणे हे विवेक चुडामणीतला सुद्धा जो उपदेश आहे त्यांनी केलेला तो त्यांनी तशा तऱ्हेने केलेला आहे की आपल्याला सगळ्यांना ते उपयोगाला पडेल. आणि त्याचं एक साधं उदाहरण मी तुम्हाला सांगते, म्हणजे त्या गोष्टींची जेव्हा आपल्याला अनुभूती येते ना आपल्या आयुष्यात तेव्हा आपल्याला ते कळत जातं की म्हणजे ज्ञानाला ज्ञान हे विज्ञानामध्ये कसं बदलतं हे त्याच वेळेला कळतं, कारण अनुभूतीजन्य ज्ञान असेल ना तरच त्याचं विज्ञान होतं. कारण तुम्ही सायन्स म्हणजे आता आपण जे म्हणतो की केमिस्ट्री फिजिक्स किंवा बायोलॉजी आणि जेनेटिक्स वगैरे हे जरी सगळं म्हणलं ना
तरी सुद्धा त्या सगळ्या ज्ञानांना ज्ञानाला तुम्हाला अनुभूती किती आहे ह्याचं महत्त्व जास्ती असतं. आणि त्या अनुभूती कशी यायला काय मार्ग आहे तो त्याच्यामध्ये त्यांनी सुचवलेला आहे. आणि ही अनुभूती आणखीन पुढची आहे, म्हणजे हे आपण शिकतो आणि जेव्हा प्रॅक्टिकल्स वगैरे करतो ना त्यावेळेला आपल्याला सगळ्या दृश्य वस्तू दिसत असतात. म्हणजे समजा फिजिक्सचं प्रॅक्टिकल आहे किंवा केमिस्ट्रीचं आहे, तर आपल्याला ॲपरेटस असतं आपल्यासमोर, बाकीच्या सगळ्या गोष्टी असतात, विविध वस्तू म्हणजे, आणि त्यातले काय पॅरामीटर्स पण किती पाहिजेत, म्हणजे त्याला टेम्परेचर किती, प्रेशर किती, हे सगळं आपल्याला दिलेलं असतं आणि त्याप्रमाणे ते आपण करत असतो. पण जेव्हा तो प्रयोग आपण आपल्या हाताने करून बघतो ना किंवा आपण स्वतः त्याच्यात भाग घेत असू, तरच आपल्याला ते कळतं की हा प्रयोग कसा होतो, त्याच्यात काय काय घडतं ते. त्याचप्रमाणे हे विवेक चुडामणीमध्ये सुद्धा सार असार ग्रहण करण्यामध्ये आपण आपलं जेव्हा निवडू आणि आपल्याला ते पण सगळेच प्रसंग आपल्या आयुष्यात एकदम नाही आहेत, काही प्रसंग वेगवेगळ्या विविध वेळेला येत असतात आणि त्या सगळ्या वेळांना आपली परीक्षाच होत असते. आणि चिकार वेळेला आपल्याला कळतं अरे 3-4 वेळेला असाच प्रसंग येऊन गेला पण मी अजूनपर्यंत पास नाही झाले बरं का त्या परीक्षेत. कारण आपण आपली जेव्हा परीक्षा करायला लागू ना तेव्हा आपल्याला कळतं की नाही बाबा ह्याच्यामध्ये मी अजूनही प्रावीण्य नाही मिळवलेलं. आणि कारण हे सगळे विषय आहेत ना हे मनाशी संलग्न आहे, म्हणजे शम म्हणजे मनाचं शमन करणं किंवा आपल्याला वेगवेगळ्या उर्मी उठल्या मनामध्ये, तरी जोपर्यंत त्या आपण म्हणजे मनाला ताब्यात ठेवणं तोपर्यंतच ते चांगलं आहे. मला वाटलं कोणालाही जाऊन मारावं आणि मी मारलं तर लोक चालेल का असं नाही चालणार. समाजामध्ये राहताना ना तुम्हाला तसंच कुटुंबामध्ये समाजामध्ये ते मनाचं शमन आहे, इंद्रियांचं दमन. म्हणजे मला पुष्कळ वाटलं की आज असं करावं तसं करावं आणि ते जर मला शक्य नसेल 10 लाखाचे जाऊन हिऱ्यांचे दागिने घ्यायचे पण मला शक्य नाही आहे, मग काय होणार, दुःख होणार. मग तिथे आपल्याला जर सवय असली की नाही इंद्रियांचं दमन, म्हणजे माझ्या मनाला मनामध्ये माझ्या इंद्रियांना काही वाटेल किंवा ती विषयांकडे आकृष्ट होतील पण मला हा विचार केला पाहिजे की मला त्यातलं काय शक्य आहे काय नाही. निष्काम होणं म्हणजे काय, संसार सोडून कुठेतरी जाणं किंवा रानावनात राहणं, गुहेत राहणं असं नाही, पण ज्या आपल्या छोट्या छोट्या इच्छा असतात ना काही वेळेला, म्हणजे काम क्रोधमध्ये बघताना सुद्धा. म्हणजे माझ्या एका मैत्रिणीने मला सांगितलं, नंदिनी आता अगं मला अजिबात वाटत नाही कुणी मला साड्या घ्याव्या, दागिने करावीत वगैरे वगैरे. म्हणलं अगं त्यांनी काम गेलं असं नाही होत, तुला एक गंमत दाखवते. आम्ही दोघी माझ्या घरी गेलो आणि मी समोर माझा मुलगा होता, त्याला म्हटलं पराग जरा पाणी दे रे आम्हाला, तेवढ्यात त्याला मोबाईलवर फोन आला तर तो निघून गेला. मी म्हटलं आता काय करू गं, मी रागवू का ह्याच्यावर, साधं मी एक ग्लास पाणी मागितलं होतं तेवढंसुद्धा ह्याला देवलं नाही. आणि सून काय करते, ती आत होती, ती काय करते, ती म्हणाली अगो अशी काय वागते साध. म्हणला अगं तेच मला तुला सांगायचं आहे की ह्या ज्या छोट्या छोट्या इच्छा असतात ना त्याही जर पूर्ण नाही झाल्या तर त्या आपल्याला भरपूर त्रास देतात. मग आता आपणच आपलं ठरवायचं की निष्काम व्हायचं आहे का सकाम, म्हणजे जितक्या अपेक्षा ठेवू तितक्या अपेक्षाभंगाचं दुःखही वाटायला येईल हे लक्षात ठेवायला पाहिजे. मग अपेक्षा पूर्णही होऊ शकतात आणि भंगही होऊ शकतो, पण सारख्या पूर्ण होत गेल्यानं तर कधीतरी ज्या दिवशी पूर्ण होणार नाही त्या दिवशी प्रचंड दुःख होईल. मग तर आता त्याचं मग काय करायचं. त्याप्रमाणे तितिक्षा हा सुद्धा एक आहे की सर्व प्रकारची दुःख किंवा वाईट बोलणी काही हे सगळं सहन करायचं आणि प्रतिकार न करता. एकदा म्हणजे असंच माझ्या आयुष्यात घडलेला प्रसंग आहे, आमच्याकडे तेव्हा जागा लहान होती आणि एक पुण्याहून पाहुण्या बाई आल्या होत्या आणि त्यांनी बरंच सांगितलं होतं की हे तुमच्याकडे फॅसिलिटी नाही, ती तुमच्याकडे नाही आहे आणि बडोदा एकदमच छोटं शहर आहे वगैरे, पुण्या मुंबईसारखं काही मोठं नाही, त्याच्यात काही एवढं हे नाही रस नाही. त्यांचं परत पत्र आलं होतं आणि दिवाळीच्या नंतरचे असे दिवस होते आणि त्यांनी त्याच्यात लिहिलं होतं की मी येणार आहे आणि अशी तुमच्याकडे 8 दिवस राहीन वगैरे.
त्यामुळे माझ्या सासूबाईंना म्हणाले की अहो ते येणार आहेत, पण त्यांना गेल्या वेळेलाच आपलं काही नव्हतं पसंत पडलं. तेव्हा त्या मला म्हणाल्या की अगं येऊ देत तर खऱ्या, मग बघूयात आपण काय करायचं ते, आपल्या परीने आपण प्रयत्न करू. तेव्हा माझा धाकटा मुलगा 4 वर्षाचा होता, तो कमरेवर हात ठेवून उभा राहिला आणि मला म्हणाला की आई तुम्ही दिवाळीत फक्त घरच साफ करता, मन नाही साफ करत का? आणि तेव्हा माझ्या सासूने मला म्हणाल्या की अगं हे कुठल्या प्रवचनात तू ऐकलं असतंस ना, तर त्याचं कौतुक केलं असतं. तो लहान मुलगा तुला सांगतोय ना, म्हणून तुला त्याची काही किंमत नाही. आणि तो पुढे एक वाक्य म्हणाला, तो म्हणाला आई तुझ्या मनात तेवढ्या वाईट वाईट गोष्टी कशा ग साठून राहतात, चांगलं चांगलं कोणी बोललेलं काही तुला आठवत नाही? वाईट बोललेलं, कुचक बोललेलं, कोणी लागत बोललेलं, तेच तुला कसं लक्षात राहतं? आणि ती गोष्ट खरी होती. मग सासवींनी सांगितलं की अगं तितिक्षा म्हणजे काय, ते सगळं सहन तर केलं पण त्याचा शेष जो मनात राहतो, कुठेतरी अहंकार दुखावला गेलेला असतो, कुठेतरी त्याचं मग मागणं होतं की आता मला संधी आली तर मी बोलीन, तसं होता निकामात. त्या म्हणाल्या तिथे ते जर आपण विसरून गेलो की अशी चांगलंही म्हणणारी माणसं आहेत, वाईटही म्हणणारी माणसं आहेत, आणि तसं म्हणजे ह्या गोष्टींकडे जर आपण बघत गेलो आणि ह्या ह्याच्यामध्ये त्यांनी तितिक्षा शम दम त्याचप्रमाणे बाकीची पण ऐश्वर्य वर्णलेली आहे. म्हणजे या सगळ्या समाधान श्रद्धा, श्रद्धा म्हणजे काय ते म्हणाले की कोणावर तरी तुमचा विश्वास असला पाहिजे, म्हणजे ज्या आचार्यांवर म्हणा, कोणावर किंवा गुरूंवर किंवा देवावर, परमात्मा शक्तीवर, पंचमहाभूतांवर, कोणावरती तरी तुमचा विश्वास असला पाहिजे. आणि तो जर दृढ विश्वास असेल आणि त्या दृष्टीने जर तुम्ही बघत गेलात ना, तर ती तुमची श्रद्धा होते. तर आणि समाधान म्हणजे, समाधान म्हणजे सर्व गोष्टींकडे सम बाजूनी बघणं. म्हणजे बऱ्याच वेळेला आपण समाधान हा शब्द आपल्या ह्याच्यात सुद्धा वापरतो रोजच्या व्यवहारामध्ये, पण ते समाधान म्हणजे खरं समाधान नाही, कारण सर्वत्र समभावाने बघणं हे खूप अवघड गोष्ट आहे. ही आणि मला ते पूर्वीच्या काळी कळायचं नाही, हे संसारात राहून आपोपर भाव कसा काढायचा किंवा आपलं. आणि मग त्यावेळेला म्हणजे जसं ते म्हणतात, आता ह्याच्यात सुद्धा विवेक चुडामणीत सुद्धा त्यांनी ही खूप चांगली उदाहरणं दिलेली आहेत. आणि शरीर म्हणजे काय, त्यातली कर्मेंद्रिय ज्ञानेंद्रिय, नंतर शरीर कशाचं, स्थूल शरीर सूक्ष्म शरीर, नंतर अन्नमय कोश, आणि या सगळ्याची आपल्याला अनुभूती येते. म्हणजे अन्नम ब्रह्मेती हे करून त्यांना जसं उपनिषदामध्ये वगैरे सांगत गेले तसं आपणही बघावं. आपल्याला जेव्हा म्हणजे खूप कळकळेल आपला जीव की बाबा भूक लागली आहे पण आता काही मिळत नाही, काही परिस्थिती तशी आली, नॅचरल कलॅमिटी आहे, त्याही वेळेला जर आपल्याला कधी अशी सवय असली. आणि म्हणून पूर्वीच्या काळी जे थोडंसं म्हणजे काही ठिकाणी काही व्रत वैकल्य किंवा जप तप वगैरे अशी पण करायची जी पद्धत होती ना, त्याच्यामध्ये आपल्या शरीराला अनुकूल आणि प्रतिकूल दोन्ही गोष्टींची सवय असली पाहिजे, एवढाच त्याच्यात हेतू असायचा. त्याचं अंधानुकरण करावं असं नाही, कारण यथाशक्ती यथामती सांगितलेलं आहे. म्हणजे सगळ्यांचीच शक्ती सारखी असेल असं आपण म्हणू नाही शकत. आणि काही लोकांना शरीराच्या ह्यांनी काही रोगही असतात, कोणाला हे असतं रक्तदाब असतो, कोणाला मधुमेह असतो, त्या ह्यांनी ज्याला जसं जमेल त्याप्रमाणे उपवास म्हणजे परमात्म्याचं चिंतन करणं किंवा तुम्ही त्याच्याजवळ थोडा तरी वेळ घालवणं. त्याच्यात तुम्ही काय खाल्लं हे महत्त्वाचं नाही आहे, उपवासाचे पदार्थ काय खाल्ले आहेत. कोणी निर्जळी उपास करेल, कोणी नुसतं दूध घेऊन करेल, कोणी फळं खाऊन करेल, कोणी ज्या प्रांतामध्ये ज्या कम्युनिटीमध्ये किंवा ज्या समाजामध्ये जशी पद्धत असेल तशी त्याला त्यांनी करावी, किंवा ज्यांनी त्यांनी आपापल्या शक्तीप्रमाणे करावं, हे खरं तर सूत्र आहे. आणि म्हणून हे ना आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्याला जाणवतात. म्हणजे ज्या ज्या वेळेला किंवा म्हणजे समजा प्राणवायू कमी पडला तर काय होऊ शकतं, की कधीतरी आपल्याला गुदमरल्यासारखं होतं किंवा त्रास होतो. आपण विमानाचा प्रवास करताना वगैरे सुद्धा ते बघावं की काही वेळेला तसा त्रास होऊ शकतो, किंवा ए सी चेअर कार असेल आणि तिथे कमी ए सी म्हणजे ए सी बंद झाला तर काय होऊ शकतं.
या ह्यानी आपल्याला जसजसं ते कळत जातं ना तस तसं ते कळतं की अरे हे अनुभूती आल्यावर म्हणून त्यांनी म्हणलेलं ते आपल्याला असं वाटायला वाटेल की अरे हे सगळं शिकून मला काय फायदा आहे. आणि त्याच्या पुढे ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा शिकू ना त्यावेळेला पुढे आपल्या मनाला आवर घालणं किंवा विवेकाने वागणं जे आहे ते आपल्याला तेव्हाच साध्य होईल की जेव्हा ह्या सगळ्याचं आपल्याला म्हणजे समज मनामध्ये असेल तेव्हा. जसं उदाहरणार्थ माझ्या हाताला लागलं आहे हे मी म्हणते ना तेव्हा माझ्या मनामध्ये कुठेतरी जाणीव असते की मी वेगळी आहे आणि हात वेगळा आहे. नाही तर मी म्हणाले असते की मलाच लागलं, माझ्या पायाला लागलंय, माझ्या हाताला लागलंय असं मी म्हणते तेव्हा मला कुठेतरी जाणवत असतं की हात वेगळा आहे आणि हे वेगळा आहे. त्याप्रमाणे आपण विचार केला म्हणजे जसं ते याज्ञवल्क्य ऋषींनी सांगितलेलं आहे बृहदारण्यक उपनिषदात की आत्मनस्तु कामायवे. आणि तेच विवेक चुडामणीत सुद्धा सांगितलेलं आहे की आत्मप्रीती खूप असते आपल्याला आणि सगळ्या गोष्टी प्रत्येक माणूस स्वतःच्यासाठीच करत असतो. म्हणजे एखाद्या संसारात सुद्धा एखादी बाई म्हणेल की मी माझ्या नवऱ्यासाठी एवढं केलं, मुलांसाठी एवढं केलं, इतरांसाठी एवढं केलं, तर ते सगळे आपले आपल्याला वाटत असतात आणि आपल्याला आपलं प्रेम जास्ती असतं स्वतःचं. म्हणूनच आपण ते करत असतो, लोकांसाठी करत नाही किंवा ते लोकांवर उपकार म्हणून पण नाही करत. म्हणजे ज्या ज्या गोष्टी काही आपण करतो त्या आपल्याला आपलं कुठेतरी तिथे जीव गुंतलेला असतो म्हणा किंवा आपल्याला वाटत असतं ते सगळं आपलं आहे म्हणून ही आपलेपणाची जी भावना आहे ना ती तुम्हाला कार्य करायला प्रवृत्त करत असते. आणि असं शिकवत शिकवत त्यांनी पुढेपर्यंत त्या शिष्याला सगळं शिकवलेलं आहे. आणि त्यानंतर सर्वात म्हणजे बघायची हे ती आहे की ज्या क्षणी शिष्य शहाणा झाला आणि त्याचं पूर्ण शिक्षण संपलं त्या क्षणी गुरु हे तिथून निघून गेलेले आहेत. आणि म्हणजे आता मला काय गुरुदक्षिणा देतोय किंवा माझा किती मान ठेवतोय वगैरे ही काहीच भाग नाही. म्हणजे ते फक्त त्यांच्या वाटायला आलेलं काम जे होतं की शिक्षणाचं पुढे देणं, ज्ञान हे पुढे देणं आणि त्या शिष्याला त्याची अनुभूती येणं. म्हणजे त्या शिष्याने एकदा अनुभूती घेतली आणि त्या अनुभूतीजन्यचे ज्ञान म्हणजे त्यांनी प्रश्न विचारले मग कारण त्याला अनुभव असतील त्याच्या आधाराने तो प्रश्न विचारणार आहे. आणि त्या आधाराने त्यांनी जे जे प्रश्न विचारले त्या प्रश्नांची त्यांनी हे कारण मीमांसा चांगली देऊन त्याचं समाधान केलेलं आहे. आणि चिकार ठिकाणी असं असतं की आपल्याला असं वाटतं की काही लोक चांगले आहे म्हणजे आता सोशल मीडियावर वगैरे पण आपण बघतो की काही लोक चांगल्या भावनेनी तुमच्याकडे बघतील किंवा तुम्हाला विचारतील आणि काही लोक तुमची फजिती करण्यासाठी किंवा तुम्हाला काही वाईट दाखवण्याच्यासाठी पण करतील. पण दोन्ही तऱ्हेची सगळ्या तऱ्हेचे लोक जरी असले आणि ते प्रश्न विचारणारे असले तरी ते मला एक पटलं की जी आत्मशक्ती आहे त्या आत्मशक्तीमध्ये प्रत्येकाच्या अंतरंगामध्ये परमात्मा आहे आणि तो परमात्मा हे जाणत असतो की समोरनं आलेला प्रश्न कसा आहे त्या अनुषंगानेच त्याला उत्तर मिळत असतं. तर तेव्हा आपल्याला पण ते बघायला पाहिजे. आणि म्हणून या इथे ना विवेक चुडामणीमध्ये सुद्धा शिष्याने पण अशा तऱ्हेने प्रश्न विचारलेत की त्याची निखाल असता त्याचा खरेपणा किंवा त्याची कळकळ खरी जाणून घेण्याची ही आचार्यांना कळलेली आहे आणि त्या ह्यांनी त्यांनी त्यातनं बोध घ्यावा आणि पुढे शहाणं व्हावं. कारण गुरु हे काही आयुष्यभर तुम्हाला नाही पुरू शकत. गुरु हे तुम्हाला ज्ञानाचा उपदेश करू शकतात पण ते ज्ञान इम्प्लिमेंटेशन किंवा जे आचरणात आणणं आहे ना ते तुमचंच तुम्हाला करावं लागतं. आणि आचार हा प्रभव धर्म. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या बाबतीमध्ये आणखीन एक गोष्ट चांगली घडली की माझ्या सासूबाई आणि सासरे असल्यामुळे ते नेहमी हे बघत असत की माझी जी ड्युटी आहे म्हणजे मला शास्त्राप्रमाणे जी माझं कर्तव्य आहे ते माझ्या हातून कसं बरोबर पार पडेल. तर आता ह्या कर्माचा काय फायदा होतो तर हे फक्त स्वधर्म कर्म म्हणजे तुम्ही ते केल्यानंतर तुम्हाला काही फळ मिळेल असं तुम्ही समजू नका. पण ते नाही केलं तर तुम्हाला दोष आहे.
पण मग ह्याचा फायदा काय होतो तर चित्त शुद्धी होते आणि चित्त शुद्ध झाल्यानंतर ना त्याच्यात शुद्ध बुद्धीच पुरायला लागते आणि त्या शुद्ध बुद्धीने ना तुम्हाला तुमचे दोष किंवा खरं काय आणि खोटं काय हे लक्षात यायला लागतं. त्यामुळे हा विवेकाचा चुडामणी आपण धारण करावा अशी आचार्यांची इच्छा आहे आणि त्यामुळे आहे ते जग आपल्याला वेगळं दिसायला लागेल, चांगलं दिसायला लागेल. तर मी आत्ता जसं सांगितलं ना की रजनी त्यांनी ओळख करून दिल्यानंतर की फारशी कोणी गोड बोलायची कोकणात त्यांच्या इथे सवय नसते आणि तरीसुद्धा ना कुठेतरी आपल्याला काहीतरी इच्छा असते की आपल्याशी कोणी चांगलं वागावं, बोलावं वगैरे अशा खूप सुप्त इच्छा असतात तरुणमयात तर चिकार असं. तर मी जेव्हा बडोद्यामध्ये आले ना तेव्हा मला म्हणजे माझी नणंद इथे कायमच बडोद्यातच राहिलेली असल्यामुळे त्यांची म्हणजे भाषेमध्ये आणि माझ्या पुण्याच्या भाषेमध्ये थोडासा फरक पडायचा आणि मग तिच्या मैत्रिणी वगैरे जमल्या की त्या नेहमी म्हणायच्या की तुझी बहिणी थोडी वेगळी बोलते का ग, आणि मला वाटायचं की त्यांनी मला वेगळं नाही समजू, त्यांच्यातलीच एक समजावं. आणि असं काही काही घडत गेल्यानंतर एक दिवशी मात्र मला असं वाटलं म्हणजे हा माझ्यामध्ये फरक घडला ना, जेव्हा मला माझ्यातले दोष दिसायला लागले किंवा त्रयस्थपणे आणि बघता यायला लागलं आणि विवेक काही प्रमाणामध्ये तरी प्राप्तीसाठी असं म्हणू शकते. आणि त्यावेळेला ना मला असं वाटलं तर मी तर तेव्हा माझी नणंद असं काहीतरी बोलली आणि ते मला असं वाटलं की अरे ते मला उद्देशूनच काहीतरी बोलणं आहे किंवा कटाक्षयुक्त आहे म्हणून. आणि त्यावेळेला अंतर्यामी असलेल्या चिंतामणींनी किंवा गजाननांनी विचारलं की बाई तुला लग्न व्हायच्या आधी नवरा कसा हवा होता, तर म्हणजे त्यावेळेला ज्या अपेक्षा होत्या त्याप्रमाणे मी उत्तर दिलं की बुद्धिमान आणि हे चांगला कुलशील चांगले असतील, संस्कार चांगले असतील वगैरे असा. ते म्हणाले त्याचे नातेवाईक कसे हवे, वेडेवाकडे लाड करणारे हवेत का, नाही कारण ते त्याला शोभणार नाही. मग त्याचे नातेवाईक तर तुला जर तुझी मुलं हुशार निघाली तर तुला बरं वाटतं की अरे वा घरातली हुशारी त्यांच्याकडे आली बरं का, आणि मग तुझी नणंद आहे ही ती तुमच्याच घरातली मुलगी आहे ना, तेव्हा आता हुशारीचं तेज जर तिच्याजवळ असेल तर ते तेजाचा जो ताप आहे ना तो कोणाच्या तरी भागाला येणारच की नाही, तेजस्विता आहे त्याच्यामागे ताप पण आहे. म्हणजे सूर्याला आपण म्हणतो मग त्यांनी गजाननांनी ते हे सांगितलं अंतःकरणातल्या की हे पहा ज्याला सूर्याला अर्घ्य द्यायला जायचं ना त्यांनी ऊन लागतं म्हणून कुरकुर नाही करायचे, तेवढा एक फक्त म्हणजे हे गेला प्रसंग. आणि त्यानंतर माझी नणंद परत काहीतरी म्हणाली पण ते मला इतकं छान वाटलं आणि मला असं अगोबी किती हजर जबाबी तिने उत्तर दिलं आणि ते पोचेना असं झालं. म्हणजे आहे ती सृष्टी तीच आहे, फक्त दृष्टीच बदलण्याची गरज होती ना. तर ह्या अशा सगळ्या ग्रंथांमुळे काय होतं आपली दृष्टी बदलायला मदत होते. एकदा दृष्टिकोन बदलला ना की आहे ती सृष्टी पण अनुकूल दिसायला लागते आणि आपले आपल्याला दोष कळायला लागतात आणि आपल्याला वाटायला लागतं अरे खरंच की मी अशी आहे, म्हणजे माझ्यात किती दोष आहेत ते लोकांना किती बोचत असतील, लोकांना त्याचा किती त्रास होत असेल. आणि म्हणजे आय एम नॉट टॉलरेटिंग अदर्स बट अदर्स आर टॉलरेटिंग मी ह्याची जाणीव व्हायला लागते आणि कुठेतरी हे कळायला लागतं की अरे बाकीचे लोक मला सहन करतात बरं का, मी काही सगळ्यांना नाही सहन करत आहे. हे एकदा आलं ना की आपल्या बोलण्यात वागण्यामध्ये थोडीशी नरमाई यायला सुरुवात होते आणि आपल्याला वाटतं की अरे काही एवढं वाईट नको वाटायला, ते समोरचे लोक म्हणाले त्यात काहीतरी तथ्य असणार ना, आणि नसेल तर मी आणखीन दोष काढून कसं निर्दोष व्हायचं हे माझं मी बघायला पाहिजे. लोक म्हणजे फार तर आपण घोड्याला पाण्याजवळ नेऊ शकतो, पाणी घोड्यालाच प्यावं लागतं, त्याप्रमाणे हे सुधारणा जर करायची असेल तर ती माझी मलाच करायला पाहिजे, म्हणजे दुसऱ्यांना ती सुधारणा नाही करता येणार. हे जे विवेकाचं पाणी आहे ते माझं मीच पिऊन माझ्या अंगीच ते बाणवलं पाहिजे
आणि त्याचा मणी धारण करायचा असेल तर मलाच तो विवेक अंगी पाणवायला पाहिजे, नाही तर काहीच उपयोग नाही होणार. आणि अशा तऱ्हेने ना म्हणजे म्हणजे सामान्य मी स्त्री आहे, मला म्हणजे दुसऱ्यांचं अंतःकरण जाणणं वगैरे एवढं मोठं भाग माझ्याजवळ नाही आहे, पण तरीसुद्धा निदान आपलं आपण स्वतःला जाणू शकलो तरी मला ते पुष्कळ चांगलं वाटतं. आणि त्या योगे विवेक अंगी बाणायला मदत होते. तर सर्वसान निर्णय नावाचा एक ग्रंथ आहे आणि तो प्राकृत भाषेत आहे, म्हणजे 150-200 वर्षापूर्वी लिहिलेला आहे. इंदोर उज्जैनमध्ये एक सावेर म्हणून संस्थान आहे, तिथले हे होते सावेरकर महाराज, त्यांनी तो लिहिलेला आहे. आणि ते म्हणतात जाणीवे जाणीचे जाणीवपणे, जाणीवे जाणीचे जाणीवपणे, म्हणजे जाणीवेला सुद्धा जाणीवपूर्वक जाणून घ्या. आणि जेथे ओंकाराशी न दिसे होणे, शोभे शब्दार्थाकार लेणे, सार्थक जैने श्रुतींचे. ते म्हणतात की शब्दांच्या अर्थाचं जे लेणं आहे म्हणजे दागिना आहे, त्यांनी तुमच्या कानांचं सार्थक होईल असं काहीतरी करा. आणि ते करायचं असेल ना तर जाणीव असणं तुम्हाला काय खरं काय खोटं, आणि विवेक बुद्धी असणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते एवढं सांगून मी आपल्या सगळ्यांची रजा घेते आणि तुम्ही सगळ्यांनी इतकं शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल मी तुमची आभारी आहे. जय जय.